बदलापूरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धक्का बसलेला आहे। नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे। आमदार किसन कथोरे यांनी शिंदेंना धक्का दिलेला आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। बदलापूरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धक्का दिलेला आहे। नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपा आणि राष्ट्रवादीने युती केली आहे आणि आमदार किसन कथोरे यांनी शिंदेंना धक्का दिलेला आहे। ठाणे जिल्ह्यामध्ये अजित पवार आणि भाजपची जवळीक वाढली आहे। नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप युतीची घोषणा झाली। मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बदलापूरमधले नेते आणि परशुराम विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांची भेट घेऊन युतीची घोषणा केली। त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच युतीचा प्रयोग झाल्यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय।